नमस्कार, मी पल्लवी कदम अन्नपूर्णा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत। आज आपण शेवयांचा उपमा कसा बनवायचा ते पाहूया। आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया। त्यासाठी लागणारं साहित्य आहे राई, जिरं, तेल, तूप, मीठ, साखर, हिंग, कांदा, लिंबू, लसूण, आलं, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, पाणी। आणि आजचा मुख्य पदार्थ असा आहे की हा गव्हाचे पीठ आणि रवा यापासून बनवून आणलेली ही शेव आहे। यापासून आपण आज उपमा तयार करणार आहे। आता आपण फोडणीसाठी लागणारे साहित्य कापून घेतलं आहे। कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो कापून घेतला आहे आणि आलं, लसूण आणि मिरची हे सगळं कापून घेतलं आहे। आणि टोमॅटोमधले ते बिया आहेत ना, त्या मी काढून टाकल्या साफ। आता सांगायचं म्हणजे आपण हा ही शेव जी आपण आता घेतली ती ही मोठ्या आकारात आहे, म्हणजे लांबडी आहे। तर ती आपण घेताना समजा आता ह्या वाटीने घेतली बारीक करून, अशी बारीक करून घेतली समजा ही वाटी भरून, तर ह्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे आणि ते एकीकडे फोडणी होईपर्यंत आपण ते गरम करायला ठेवायचे। चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया। कढई तापली आहे आपली, साधारण आपण 4 चमचे तूप घालणार, तेल घातले, 1 चमचा, अर्धा चमचा तूप घातले। तेल तापले, ही उडदाची डाळ मी सांगायला विसरले होते मगाशी, ती आता आपण थोडी उडदाची डाळ फोडणी करता। हा कढीपत्ता मी पानं थोडी बारीक करून घेणार आहे। हिंग, आलं, लसूण, मिरची हे आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो। तिखट कमी जास्त करू शकतो। आता मी या 2 मिरच्या घेतल्यात, आपल्याला पाहिजे तिखट हवं असेल तर एखादी जास्त घालायची। हा मध्यम आकाराचा मी कांदा घेतलाय। हे टोमॅटो, आता आपण हे थोडा कांदा मऊ झाला आहे, त्याच्यावर आता आपण मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे, थोडी साखर, आता याच्या मी बिया काढून घेतल्यात, त्यामुळे आपण असं नाही तर गाळून घ्यावा, चवीपुरतंच टाकायचं। आता कुणाला हवं असेल आवडीप्रमाणे गाजर टाकू शकतो आपण, वटाणे टाकू शकतो, जसं आपली आवड असेल त्या हिशोबाने खायचं। आपली मुलं वगैरे खाणार असतील, आवडणार असेल तर ते आपण टाकू शकतो। कुणाला हळद हवी असेल तर हळदसुद्धा टाकू शकतो आपण। आता हे फोडणी आपली, कांदा एकजीव झाला आहे, टोमॅटो सगळं एकजीव झालं आहे। आता आपण ह्याच्यात ही शेव टाकून पुन्हा ह्याच्यातून ह्या फोडणीत एकजीव करून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे ही शेव। एकीकडे मी पाणी ठेवलं आहे। आता हा आपण खरपूस भाजून घेतला आहे। आता ज्या वाटीने मी शेव घेतली होती त्याच वाटीने मी पाणी घेतलं आहे। शेव आपण दिलेल्या फोडणीच्या तेलातच खरपूस भाजून घ्यायचे। आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण ह्याला मंद आचेवर एक 5 मिनिटं बघू आपण, पाहिजे तर मधून एकदा आपण हलवून
मिक्स करून बघायचा. थोडं पाणी लागलं इकडे तिकडे तर थोडं लागू शकतो, 1-2 थेंब आपल्या हिशोबाने. आता याच्यावर आपण झाकण ठेवलं आहे आणि गॅस बारीक ठेवलं आहे. मंद आचेवर 5 मिनटं आपण त्याला वाफ घेऊन द्यायची आहे. हा उपमा आपला थोडंसं आपण पाणी शिंपडू. आता आपण अजून थोडंसं एक 2 सेकंद बघू, होऊ दे. आपला उपम्याचा रंग बघा किती छान आलाय, मस्त दिसतोय. चवीला पण तो तसाच छान असणार आहे, म्हणजे आहेच, आम्हाला खात्री आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर गॅस बंद करते मी. आता हे आपल्या आवडीनुसार आपल्याला हवं असेल तर खोबरं वगैरे आपण टाकू शकतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी नवीन नवीन रेसिपी आपल्यापर्यंत सर्वात प्रथम दिसेल.